हाय फ्रेंड्स, मी संजना. आज तुम्हाला शिंपल्यांचे वडे करून दाखवणार आहे. तर इथे मी शिंपल्या फोडून त्याचा गर काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी ओलं खोबरं, एक बारीक चिरलेला कांदा, साधा लाल तिखट, हळद, धनिया पावडर, मीठ, 3 लसणीच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, चिंच, रवा, तेल आणि कोथिंबीर. तर सर्वात आधी आपण वाटण मसाला रेडी करूया. इथे 1/2 कप ओलं खोबरं घेतलंय, 1 टीस्पून साधा लाल तिखट, एक किंवा तुम्ही जास्त तिखट हवं असेल तर जास्त टाकू शकता, 1/2 टीस्पून हळद, 1/2 टीस्पून धनिया पावडर, थोडंसं सॉल्ट, मीठ लागणार आहे. त्यानंतर 3 लसणीच्या पाकळ्या आणि 1 आल्याचा तुकडा घेतलाय छोटा, आणि चिंच. आता हा जो मसाला आहे तो जरासं थोडं पाणी घालून जरा सुका वाटून घ्यायचा आहे, ड्राय. तर आपला मसाला वाटून झालेला आहे. असा थोडा जाडसरच ठेवायचा आहे, एकदम बारीक नाही होत तो, आणि असा सुका सुका ठेवायचा आहे. जास्त पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर एका मिक्सिंग बाउल मध्ये मी आता सगळं मिक्स करून घेणार आहे. हे मासं घेतलेत, इथे मी खुब्याची मासं वापरलेली आहेत. तुम्ही तिसरे वगैरे पण वापरू शकता. आणि ही जी मासं असतात खुब्याची किंवा तिसऱ्याची, ही पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आपल्याला, त्यात माती वगैरे असते म्हणून. आणि आता हा वाटलेला जो मसाला आहे तो मी पूर्ण ह्याच्यामध्ये घालते. आता ह्याच्यात मी 1 बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. हा पूर्ण बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला, आणि चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर थोडं मीठ आपण मसाला वाटताना घातलेलं आहे, आणि बघून घालायचं. शिंपल्या पण थोड्या खारटच असतात. आणि हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता हे पूर्ण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे जे वडे करून फ्राय करायचे. तर आता आपण वडे फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पॅन तापत ठेवलेला आहे, आणि त्याच्यावर ऑइल घालून घेते 1 टीस्पून. तर आता आपण हे वड्याचं जे मिश्रण रेडी केलंय ते असं छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे त्याचे. आणि इथे मी एका प्लेटमध्ये रवा स्प्रेड करून घेतलेला आहे. तर आपण हे असे त्याच्यामध्ये घोळवून घ्यायचंय. तर रव्यामध्ये घोळून मी आता हे असे वडे घालून घेते, आणि थोडं प्रेस करायचं त्याला. आता मी इथे असे 4 वडे घालून दाखवलेले आहेत तुम्हाला, आणि त्याच्यावरून थोडं आपण तेल सोडूया. आणि लो फ्लेम करायची आहे वडे आपण थापत असताना, आणि नंतर मीडियम फ्लेम करून ते आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून ते शिजवून घेणार आहे. तर 2 ते 3 मिनिटं मी झाकून लो ते मीडियम फ्लेमवर ठेवले होते वडे. तर आता आपण त्याला टर्न करूया. तर आता मी परतल्यानंतर आणि 1 टीस्पून असं वरून ऑइल सोडते, आणि दोन्ही साईडने आपण असे जरा क्रिस्पी ते भाजून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेम ठेवत जायची, मध्ये मध्ये कमी जास्त करायची. आणि एकदा आपण हे टर्न केल्यानंतर ओपन ठेवूनच आपण हे आता फ्राय करायचे. फ्रेंड्स, मी दोन्ही साईडनी हे आता वडे आहेत ते छान भाजून घेतलेले आहेत. हे बघा, दोन्ही साईडने असे क्रिस्पी, दोन्ही साईडने 2-3 मिनिट्स असं टोटल 6 मिनिट्स आपण फ्राय करून घ्यायचंय.
आणि आता आपले वडे रेडी झालेले आहेत. तर मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. सो फ्रेंड्स, आपले हे खुब्या मासाचे वडे रेडी झालेले आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि टेस्टमध्ये पण एकदम बेस्ट. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यासाठी तुम्ही तिसऱ्या मासाचे पण असे करू शकता. ते कारवार स्टाईलचे एक रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. नक्की ट्राय करून बघा आणि नवीन पाहणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडली तर लाईक शेअर करा.